गुड मॉर्निंग मुलींनो. काल आपण परिसराभ्यासचा पहिला धडा आपल्या अवतीभोवती याचं पहिलं पान आपण शिकलो. याच्यामध्ये आपल्या अवतीभोवती कोणकोणत्या वस्तू असतात याचा आपण अभ्यास केला. आज आपण या धड्याचं दुसरं पान हे आपण शिकणार आहोत. बघा, या ठिकाणी चिमणी आणि रस्त्यात पडलेला दगड यांची आपल्याला तुलना करायची. दगड जिथं आहे तिथंच पडून राहिला. जर त्याला कोणी उचलून नेलं तर तो त्याची जागा बदलतो. तो स्वतःहून चालत जातो का? नाही. दगडाला भूक लागते का रे? नाही. दगड जेवत नाही आणि त्याची वाढ होते का? नाही. दगडाला पिल्ल झालेली कोणी बघितलीत? नाही. दगडाला पिल्लही होत नाहीत. पण चिमण्यांचं तसं नाही ना. चिमण्यांना भूक लागते, मग त्या धान्याच्या कण खातात, किडे खातात आणि ते खाल्ले की त्यांची वाढ होते. त्यानंतर चिमण्या अंडी घालतात. त्या अंड्यातून अशी छोटी छोटी पिल्लं बाहेर येतात आणि ही पिल्लं ते पण धान्यांचे कण खाऊन परत त्यांची वाढ होऊन अशा मोठ्या चिमण्या बनतात. त्याचबरोबर चिमण्या काय करतात? आपल्या पिलांसाठी घरटं बांधतात, पिलांची खूप काळजी घेतात. त्याचबरोबर चिमण्या एका जागेहून दुसऱ्या जागी इकडे तिकडं फिरत असतात. हा चिमणी आणि दगड यांच्यातला हा फरक आहे. मग चिमणी हालचाल करते, एका जागेहून दुसऱ्या जागी जाते, त्यामुळे चिमणी सजीव आहे. तर दगडाला भूक लागत नाही, दगड हालचाल करत नाही, त्याला पिल्ल होत नाहीत, त्यामुळे दगड निर्जीव आहे. आपल्या अवतीभोवती जेवढ्या वस्तू आहेत त्या वस्तूंचे दोन गट पडतात. पहिला गट आहे सजीव आणि दुसरा गट आहे निर्जीव. सजीव गटाचेही परत दोन गट पडतात. पहिल्या गटामध्ये आहे प्राणी आणि दुसऱ्या गटामध्ये आहे वनस्पती. बघा, सगळ्या प्राण्यांना पिल्ल होतात. प्राणी एका जागेहून दुसऱ्या जागी हालचाल करतात. त्याचबरोबर प्राण्यांना भूक लागते आणि मग ते जेवण करतात. जेवण म्हणजे गवत, चारा खातात आणि लहानाचे मोठे होतात, म्हणजे त्यांची वाढ होते. तर वनस्पती पण सजीव आहेत. वनस्पती म्हणजे झाडं, आजूबाजूची सगळी झाडं, तेही सजीव आहेत, कारण त्यांनाही पिल्लं होतात. कसं बरं? झाडांची जी बी असतात ना, ती बी आपण जमिनीमध्ये लावले की त्याच्यापासून नवीन झाड तयार होतं. मग ते झालं त्या झाडाचं पिल्लू. त्याचबरोबर वनस्पतींना भूक पण लागते. मग आपण त्यांना पाणी घालतो, त्यांची वाढ व्हावी म्हणून खत घालतो. हे झालं त्यांचं जेवण. त्याचबरोबर वनस्पती लहानाच्या मोठे होतात. छोटं सुरुवातीला लावलेलं झाड तुम्ही जसं लहान बाळापासून मोठे झालात, आता तिसरीला आलात, त्या पद्धतीनं वनस्पती सुद्धा ज्यावेळेला छोटंसं झाड असतं ते पुढं जाऊन मोठं होतं, म्हणजे त्यांची सुद्धा वाढ होते. आणि त्याचबरोबर वनस्पती ही हालचाल करतात. पण त्यांची हालचाल काय आपल्यासारखी का? एका जागेवरून दुसऱ्या जागी चटचट जातात का? नाही. जर गुलाबाच्या झाडाची कळी आली आणि ती कळी जेव्हा उमलते तेव्हा ती झाली त्याची हालचाल, पण ती सहज लक्षात येत नाही. वनस्पती प्राण्यांप्रमाणे इकडून तिकडे जाऊ शकत नाहीत, कारण त्यांची जी मुळं आहेत ती मुळं जमिनीमध्ये एका जागेला जखडलेली असतात. आणि हा प्राणी आणि वनस्पतीमधला मोठा फरक आहे की प्राणी हालचाल करू शकतात, वनस्पती मात्र जास्त हालचाल करू शकत नाहीत. पण वनस्पती देखील सजीव आहेत. मग आपण काय शिकलो? आपल्या भोवताली असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांचे दोन गट, सजीव गट आणि निर्जीव गट. सजीव म्हणजे जे हालचाल करतात, ज्यांची वाढ होते, ज्यांना पिल्लं होतात, जे एका जागेहून दुसऱ्या जागी जातात, ते सगळे सजीव. आणि उरलेले ज्यांना हालचाल करता येत नाही, एका जागेहून दुसऱ्या जागी जाऊ शकत नाही, ज्यांना भूक लागत नाही, ज्यांना पिल्लं होत नाहीत, ते सगळे निर्जीव. समजलं? दोन गट, सजीव आणि निर्जीव. आता या आज शिकवलेल्या भागावर आधारित मी काही प्रश्न आपल्या ग्रुपला टाकणार आहे. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही वहीमध्ये लिहायची आणि त्याचा फोटो मला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकायचा. आणि रोजच्या रोज अभ्यास
करायचा. समजलं? थँक्यू.